ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. नकळतच आपण आपल्या आयुष्यामध्ये काही अशा मार्गावर जातो जिथून आपल्याला परत येणे केवळ अशक्यच असते किंवा ते आपले प्राण देखील घेते. हायवे क्रमांक 1 भयकथा. हो नक्की येऊ. यावेळेला तर आम्ही नक्कीच येऊ. असं ऐकताच हितेशनी फोन ठेवला आणि हर्षला प्रेमातच बोलला, हर्ष बाळा, यावेळेला तर आपल्याला गावी नक्की जावे लागेल. सगळे बोलतायत तुम्ही फार दिवस झाला आला नाहीत. दिवस काय किंवा वर्ष झाले आहेत. आणि हर्ष बोलला की अहो डॅड, माझे कॉलेज आहे, मला नाही येता येणार. आणि अशा वेळेला हर्षची आई देखील बोलली, नाही या हर्ष, यावेळेला तर आपल्याला जावंच लागणार आहे. तसेही गावी सगळे ओरडत देखील आहे. आणि असं करून दुसऱ्या दिवशी 1 वाजता जाण्याचा निर्णय त्यांचा ठरला. सगळं नियमाने चालले होते. 1 वाजता आपल्या गाडीमध्ये बसून त्यांनी मुंबई सोडला. साधारण 2-2:30 वाजले असतील. त्यांना 2 हायवे दिसले. एक जो 70 किलोमीटर दाखवत होता त्यांच्या गावी जाण्यास, तर दुसरा हा 40. पण आश्चर्याचं म्हणजे 40 किलोमीटरवाल्या हायवेवर कोणीच जात नव्हते. पण 70 किलोमीटरवाला हा नेहमीचा रस्ता. म्हणूनच हितेश बोलला, हा आता रस्ता नवीन चालू झाला आहे बहुतेक. त्याच वेळेला हर्ष बोलला, बाबा एक काम करूया, आपण त्या शॉर्टकटच्या हायवेने जाऊया, जेणेकरून आपण लवकर पोचू. तसाही तो 40 किलोमीटरवालाच आहे. पण हर्षची आई बोलली, अहो कोणीच नाही तिकडे, असं कसं जाऊ. आणि यामध्येच हे तिघही बडबडू लागले. आणि काही वेळाने साधारण 70-80 वर्षाची एक आजी अगदी वाकून काठी घेऊन यांच्या समोर आली आणि हर्षकडे गाडीत एकटक बघू लागली. या तिघांनाही भीती वाटली. आणि हर्षने गाडीची काच उघडत बोलला की हो आजी, हा रस्ता बरोबर आहे ना? नाही म्हणजे काही प्रॉब्लेम नाही ना? त्या आजीने एकटक बघत आपली मान हलवली आणि या तिघांना कळून चुकले की ती हो बोलत आहे. आणि असं करताच हितेशने गाडी ही लवकर वळवली. साधारण 15-20 मिनिट झाले असतील. हर्ष बोलला, काय यार शिट, माझं मोबाईलचं नेटवर्क देखील कमी जास्त होत आहे. बाबा रेडिओ लावा ना. आणि रेडिओ लावताच रेडिओ देखील चालत नव्हता. काही वेळाने सिग्नल देखील गेला. हर्षी आई बोलली, मी बोलली होती ना तुम्हाला अशा रस्त्यावर जाऊ नका, इथे एक व्यक्ती देखील नाही. अहो हो, पण आता काय करणार, हितेश बोलला. काही वेळाने यांच्या समोर साधारण 26-27 वर्षाचा व्यक्ती आला. त्याने गाडी थांबवायला सांगितले. तसेच त्यांनी गाडी थांबवली आणि ते बोलले, अहो गाडी का थांबवायला सांगितली? तसंच तो मुलगा चिडत बोलला, अहो तुम्हाला काय कळतंय की नाही, इथे कशाला आलात, तुम्ही कोण? असं बोलताच हितेश देखील रागवला आणि बोलला, अहो काय बोलताय, आम्ही इथे जाणार आहोत, आम्हाला जायचं आहे. आणि असं बोलताच तो मुलगा चिडत बोलला, चला निघा इथून, गाडी रिव्हर्स घ्या आणि निघा. आणि तो मुलगा रागातच स्टेअरिंगवर हात लावू लागला आणि क्रूर हास्य करत त्याचा चेहरा बदलू लागला. तोंडातून रक्ताची गळाळ गळायला लागली. आणि हितेश घाबरतच त्यांनी गाडी झटकन पुढे नेली. आणि या तिघांना कळून चुकले की आपण काही वेगळ्या संकटात अडकलेलो आहोत. आणि हर्षची आई ही जोरात बोलू लागली, मी बोलली होते, मला नव्हतं इथून यायचं, तरी तुमच्या हट्टामुळे यावं लागलं. काळजी नको घेऊ, आपण पोहोचू लवकर, हितेश घाबरतच बोलला. साधारण 15-20 मिनिटं झाले असतील. त्यांची गाडी ही अचानक बंद पडली. हर्षने मोबाईल चेक केला तर नेटवर्क देखील नव्हता. तिघही तुर्तास घाबरले होते. हितेश हा गाडीच्या बोनेटमध्ये बघू लागला. आणि अशा वेळेला एक व्यक्ती आला आणि तो व्यक्ती बोलला की साहेब झाले काय, गाडी पण पडली. हितेश बोलला हो. आणि तो व्यक्ती बोलला, थांबा बघू जरा.
आणि आश्चर्याचं म्हणजे त्याने गाडीला स्टार्टर मारायला सांगितला. हितेशने स्टार्टर मारला आणि गाडी पहिल्या झटक्यात चालू झाली. तिघही फार आनंदित होते. आणि त्या व्यक्तीने येऊन सांगितलं की मी मेकॅनिकच आहे, मला साधारण इथेच कुणीतरी बोलवलं आहे, त्यांची गाडी बंद पडली, तुम्ही मला पुढपर्यंत सोडाल का? आणि नकळतच हितेशने होकार दिला. तो व्यक्ती पाठीमागे बसला. गाडी साधारण 5-10 मिनिटं पुढे गेली असेल. त्या व्यक्तीने विषय काढला, साहेब मला वाटलं तुम्ही मला पण तोच समजत आहात. हर्षने विचारलं, तोच म्हणजे? आणि त्या माणसाने सांगितले, तोच म्हणजे भूत पिशाच. आणि हितेशने नकळतच मागे बघितले. अहो पुढे बघा, असं मागे बघू नका, त्या व्यक्तीने सांगितले. आणि हितेश पुन्हा पुढे बघू लागला. तसंच हर्षने विचारले, म्हणजे नक्की काय? तो व्यक्ती बोलू लागला की अहो या गावामध्ये किंवा या रस्त्यावर भूत पिशाच असले घटना घडत असतात, ते लोकांचा जीव देखील घेतात. आणि हितेश हा बोलला की हो माहिती आहे आम्हाला, कारण की साधारण अर्ध्या तास आधी आमचा त्याच्याशी सामना झाला आहे, देवामुळे आम्ही वाचलो. हे असं बोलताच तो व्यक्ती हा रागात बघू लागला हितेशकडे. आणि काही वेळाने तो व्यक्ती जोरात बोलू लागला, साहेब लवकर गाडी फास्ट घ्या, पुढे घ्या. हितेश बोलला, अरे झालंय काय? तसं तो व्यक्ती बोलला, साहेब मागे बघा, तो व्यक्ती येत आहे, कदाचित हा तोच आहे ज्याने तुमची गाडी अडवलेली. हितेशने बॅक मिररमध्ये बघितले आणि तोच व्यक्ती होता. आणि तो मागून बोलत होता, अहो थांबवा, गाडी थांबवा. पण हितेशने गाडी खूप फास्ट घेतली आणि असं करत दोघांमध्ये अंतर वाढला आणि ते गेले. काही वेळाने त्या व्यक्तीने सांगितले की साहेब इथे जरा गाडी घ्या साईडला. गाडी घेतली आणि तो व्यक्ती हा गाडीमधनं खाली उतरला आणि जंगलात जाऊन अदृश्य झाला. ह्याला तर कुठेतरी जायचे होते, ह्याने तर आपल्या गाडीचे निमित्त सांगितले होते, या अशा जंगलामध्ये कुठे अदृश्य झाला या? असं बोलताच हर्षला देखील प्रश्न पडला होता. म्हणूनच यांनी पुढे जाण्याचा निर्णय घेतला. त्यांना कळून चुकले की आपण एका धर्मसंकटामध्ये अडकलेलो आहोत. साधारण काही वेळाने त्यांना हॉटेल लागले आणि यावेळेला त्यांनी सुटकेचा श्वास घेतला. चला आता बाबा आपण इथून कधीच नाही यायचं, यावेळेला आपण वाचलो बाबा. असं बोलताच हितेशनी गाडी त्या हॉटेलजवळ नेली, गाडी पार्क केली आणि हॉटेलच्या बाहेर बसले. त्यांनी काही खायला मागवले आणि ते खाणार तेवढ्यात हर्षने बघितले की तिथे सगळे व्यक्ती यांना एकटक बघत आहे. हर्ष खाणारच तेवढ्यात ते सगळे जोरजोरात हसू लागले. बाबा मला इथेही काहीतरी गोड वाटतोय. बाबा निघा इथून. आणि हे तिघं पळू लागले आणि पाठून एक जोरात आवाज आला, जाणार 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 कुठून? तुम्ही आता आमच्या ताब्यात आहात, इथून तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. असं बोलताच हे तिघं गाडीत बसून पुढे जाऊ लागले. तुम्हाला मी बोलले होते इथे थांबवू नका, तरी तुम्ही थांबवलेत. आता हे कदाचित आपले प्राणच घेणार. असं बोलताच हर्षाई ही जोरजोरात रडू लागली. मला कळून चुकले की आपण कोणत्या संकटामध्ये अडकलेले आहोत. पुन्हा गाडी बंद पडली आणि न कळतच गाडी काय झालंय हे बघताना संध्याकाळ होत होती, अंधारही होत होता. आणि तोच व्यक्ती म्हणजेच मगासचा मेकॅनिक हा यांच्या जवळ येऊ लागला. आता तो एवढ्या जवळ आलेला, साधारण 15-20 पाऊलच्या अंतरावर तो असेल. आणि त्यावेळेला एक जोरात बाईकवर एक व्यक्ती आली. स्पष्ट दिसल्याने समजून गेले की ही तीच व्यक्ती होती
जिच्याशी आपण सकाळी भांडलो होतो, जी स्टेअरिंग थांबवण्याचा प्रयत्न करत होती. हर्षी आई बोलली, आता तर आपण मेलो. इथून भूत आणि तिथून भूत, यावेळेला तर नक्कीच मेलो. आणि असं करताच ती व्यक्ती अगदी सुसाटपणे या तिघांच्या जवळ आली आणि या तिघांना बोलली, हे लोकर तुमच्या डोकं लावा, लोकर लावा. हितेशला काहीच समजत नव्हते, पण हर्षने त्या व्यक्तीच्या हातावर ओम लिहिलेले पाहिले आणि हर्षला समजले की हे दुसरे तिसरे कोण नाही तर आपल्यासारखीच एक व्यक्ती आहे, जिला देवाने आपल्यासाठी पाठवलेले आहे. हर्षने ते अंगारा घेऊन तिघांच्या डोक्यावर लावला आणि तो दूर येऊन असलेला व्यक्ती यांना बघून पळू लागला. आम्ही नक्की कुठे अडकलो आहोत, आम्हाला साहेब वाचवा, हितेश बोलला. आणि तो व्यक्ती सांगू लागला की थांबा 1 मिनटं. आणि असं बोलताच त्या व्यक्तीने गाडीमध्ये जाऊन काही मंत्र बोलू लागला. ते मंत्र काय होते हे त्यालाच माहीत. काही वेळाने तो बाहेर आला आणि बोलला की आता माझ्या गाडीच्या मागेच तुम्ही गाडी आणा. चुकून देखील कोणी बोलवले किंवा मी जरी तुमच्या अचानक पाठी आलो तरी थांबू नका. या अशा भयभीत अवस्थेत ते तिघं गाडीत बसले. पुढे तो व्यक्ती आणि मागे हे तिघं साधारण असं करत 45 ते 1 तास हे प्रवास करत होते. आणि असं करूनच त्यांनी मारुती रायाच्या मंदिराजवळ गाडी आणली. गाडी थांबवली. हे चौघही मारुती रायाच्या पाया पडू लागले. दादा, आम्हाला सांगाल नक्की काय झालं होतं? तो व्यक्ती बोलला की तुम्ही अगदी मृत्यूच्या दारातून आलेला आहात. अगदी आमच्या आजी आजोबांच्या काळापासून आमच्यावर जणू ही जिम्मेदारी दिलेली आहे की इथून कोणाला जाऊन देऊ नये. हेचं कारणच असं आहे की या रस्त्यावर भूत, पिशाच, हाडळ असले घटना घडत असतात. जो कोणी आमची नजर चुकवून इथे जाईल, दुसऱ्या दिवशी त्याचे प्रेत नक्कीच भेटते. हे कधीपासून चालू आहे हे आम्हाला देखील माहिती नाही, पण हो, आम्ही तुमचे नक्की रक्षण करतो. म्हणूनच आम्ही तिकडे उभे होतो. मग तुम्ही हसत का होता? हितेशने विचारले. त्याच वेळेला तो व्यक्ती बोलला की भूताने तुम्हाला हळूहळू झपटायला सुरू केले होते, म्हणूनच न कळत तुम्हाला असे वाटत होते की मीच भूत आहे, मीच हसत आहे. म्हणूनच मी तुम्हाला बोलत होतो की गाडी मागे घ्या आणि इथून निघा, पण तुम्हाला माझे काही एक ऐकायचे नव्हते. एक चुकीचा निर्णय आपल्या जीवावर बेतू शकतो हे तिघांना कळाले. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा आणि हो, चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू.